कलिंगडनचं जे कटिंग ऑइल आहे जे आम्ही मागच्या महिन्यात यूज केलं आहे. मशीनमध्ये टॉपअप करून घेतल्यानंतर मशीनमध्ये आम्हाला टॉपअप पण कमी करावं लागतं. फुल लाईफ पण जवळजवळ 10-12% पेक्षा जास्त इन्क्रीजमध्ये वाढलेलं आहे. आणि म्हणजे आम्हाला म्हणजे हाताला फिशिंग वगैरे त्याचे काय प्रॉब्लेम होते ते सगळे कमी झालेले म्हणजे नसल्यातच झालं पूर्ण. आणि बाकी मशीनमध्ये बाकी रस्ट वगैरे असं काही कुठं दिसलंच नाही आतापर्यंत. मशीन 2 दिवस 4 दिवस तरी बंद राहिलं तरी स्मेल येत नाही. असं चांगलं रिझल्ट मिळालेलं आहे आपल्याला. असं फ्रेश नाही परफॉर्मन्स.